तिसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्गवर मात्र सज्ज होतोय कल्पेश करत. शॉर्ट ऑफ लेंथ होता, हुक केला यावेळेस मात्र स्क्वेअर ऑफ द विकेट, स्क्वेअर एगला फिल्डर त्या ठिकाणी आहेत. आकाश नटीपला जेल, संपलाय स्वप्नील हातमोडेचा खेळ. विकेटचं पतन, पहिल्याच बॉलवर मात्र कल्पेश गरतला मिळाले सफलता. इकडे दुसरा धक्का लागला किरण मोहीरच्या पाठोपाठ स्वप्नील हातमोडे दोनही सलामीवीर मात्र मैदानाच्या बाहेर गेलेत. चौथ्या क्रमांकावर राहुल बैकर दाखल झालाय. कल्पेश गरत चांगला बाउन्सर पाहायला मिळाला, पहिला चेंडू करण्यास भाग पाडलं होतं. अरुणजी वाघमारे ग्रामपंचायत सदस्य उसरली यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं, आपलं सहर्ष स्वागत आहे. फिरून खेळण्याचा प्रयत्न, यावेळचा हा चेंडू सरळ जाऊन शरीराचा वेध घेतला गेला. धावगणासाठी कोणताही प्रयत्न नाहीये. डॉट बॉल निर्धाव चेंडू, चांगली सुरुवात केली कल्पेश गरतनं. आपल्या ओव्हरला मगाशीच बडवलो होतो प्रतीश मस्कर, कल्पेश गरत एक चांगले ऑप्शन्स मात्र मंगलमूर्ती काळुंद्रे संघानं सध्याच्या घडीला तयार केले आहेत आणि त्यामुळे गोलंदाजीतली बाजू सुद्धा स्ट्रॉंग झाले, ती मजबूत झाले. ओ इकडे मात्र टॉपेज लागले, बॉल हवेमध्ये, एक्कावसला संधी आहे, राहुलला परतावं लागेल. भोपळाही फोडू दिला नाहीये. शून्य धाव संख्येवर मात्र दाखवलाय तंबूचा रस्ता. थर्ड डाऊन मोरिया इलेव्हन पळसवे संघाला लागलाय हा तिसरा हादरा. बॉल लकट करण्याचा प्रयत्न, इकडे मात्र आणखीन एक डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. चौथा चेंडू निर्धावाला या षटकामध्ये, धावसंख्या थांबवले. दुसऱ्या ओव्हरमध्ये मात्र प्रतीश मस्करवर हल्ला चढवला जरूर होता, 17 धावा खर्च झाल्या होत्या, परंतु निलेश वायदंडे मात्र नॉन स्ट्राईक एंडला जसा उभा राहिलाय तिथून एकही धाव येताना दिसत नाहीये. त्यामुळे तेच इन्फॉर्म बॅटर मात्र नेहमी पाहायला मिळतात, तेच दोन फलंदाज निलेश वायदंडे, स्वप्नील हातमोडे ज्यांच्या बॅटमधून सातत्यानं धावा येतात. बाकी कोणीही फलंदाज मात्र अपेक्षेनुसार खेळ साकारत नाही आहे आणि तेच पाहायला मिळत आहे. इकडे निर्धाव षटक टाकण्याच्या तयारीमध्ये असेल. शेवटचा चेंडू आहे, 5 बॉलमध्ये एकही धाव आलेली नाही आहे, 2 फलंदाज मात्र बाद झालेत, परंतु 4 ओव्हरच्या मॅचमध्ये निर्धाव षटक जाणार का? आणि इकडे मात्र मॅडन ओव्हर अट्स.